कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. भाजपातून असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना कार्यकर्ता मेळाव्यात हा प्रवेश झाला. सिंधुदुर्ग नगर इथं भाजपच्या असंख्य पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी शिंदेंच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश केला, तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या पक्षातीलही कार्यकर्त्यांनी यावेळी प्रवेश केला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.